हा तर आताच नारळ काढून इला दुकानात दिलंय. ह्या बघा ममता काय करता जेवणाचे शेवये खाऊ घ्यावा. शेवयाची तयारी झालेली आहे. आता देवळात जाऊ उशीर झाला ढोल वाजता. बघूया पटकन जाऊया देवळाकडे. आता देवळात भेटाय पटापट. उशीर झालेला देवळाच्या दिशेने चालला. देव बाहेर पडले. देवाचं ढोलाचा आवाज येता. निशान चालला पुढे. बघूया देवळासून आदिनाथाच्या देवळासून बाहेर पडले वाटतं पालखी आणि देव. चला पुढे मग वाटतं गांगोच्या थळात आपल्या भोग भेटते. गांगोच्या थळात जाऊन तसं आपण व्हिडिओ करूया. भरडावर गेला पुढे जा. अरे नारळ काढून दोघा गेला. ही दोघा काय नाही मी लोईलो इकडे. मी घरात गेलाय ना तिकडनं.
नाही पडलंय बिडलंय ना अधिक बराबर उचलाच ना बाकी काय आजचा मरीच तशी व्हिडिओ लावले ಆಯ್ತಾ ಇಲ್ಲ ಕದೀರಿ ಅದಿಲ್ಲ एकच अँगल धरू नको मेला रियूज कंटेंट मारतो नो
चिंटू थांबायचं जाताना घेऊन भेटलो आहे करून ठेवलं सगळं फिट करून नाही काय नाही
कसला आहे तुला तुटला टाक. कसला आहे तुला? हा काय काय चॅनलचं नाव श्री तशी चव श्री तशी चव सर्चमध्ये जायचं, सर्च करायचं. दोन हसणारे इमोजी दिसतं ते तो आपलं चॅनल तुका माहीत आहे ना? बघून फक्त या. तर मंडळी अशा प्रकारे आता सगळे देव आणि पालखी देवळातनं चव्हाट्यावर इलेली असा. तर याच्यानंतर पुढे आणि संध्याकाळी रोमाट लागतला. त्या रोमाट बघूसाठी मग रात्री येऊया, तेव्हा बघूया चव्हाट्यावरती कसला रोमाट असतला, काय कशा प्रकारे सगळा काय कार्यक्रम होतो. त्याच्या आधी आम्ही मांडावरती भेटाया. मांडावर संध्याकाळी काय मस्त धमाल असतली ती दाखवतलं तुमका पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. चला तर मग नंतर भेटूया.